भिवंडी छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचं काम पूर्ण झालेलं आहे। 14 ते 17 मार्च दरम्यान याचं लोकार्पण सोहळा पार पडणार आहे। मुख्यमंत्री फडणवीस एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये या मंदिराचं उद्घाटन केले जाणार आहे आणि सोहळ्याला देशभरातील साधू संत महंतांची उपस्थिती असणार आहे। देशातील पहिलं भव्य मंदिर भिवंडीमध्ये उभारलं जातंय। लोकार्पणानंतर मंदिर शिवभक्तांसाठी खुलं होणार आहे। त्यामुळे शिवभक्तांसाठी ही आनंदाची बातमी आहे। भिवंडीतील शिवाजी महाराजांचं मंदिराचं काम हे पूर्ण झालेलं आहे आणि याचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे। 14 ते 17 मार्च दरम्यान हा लोकार्पण सोहळा पार पडेल। तर देशातील हे पहिलं भव्य मंदिर भिवंडीमध्ये उभारण्यात आलेलं आहे आणि लवकरच ते आता शिवभक्तांसाठी खुलं होणार आहे। त्यामुळे हे मंदिर पाहण्यासाठी इथे नक्कीच मोठ्या संख्येने शिवभक्त गर्दी करणार आहेत आणि या लोकार्पण सोहळ्याला देशातून अनेक साधू संत महंत येण्याची देखील शक्यता वर्तवली जाते। मुख्यमंत्र्यांच्या हस्ते इथे लोकार्पण सोहळा पार पडेल।